काँग्रेसीचो दक्षिण गोवा उमेदवार विर्यातो फर्नांडिसान संविधानाचेर केल्ल्या स्टेटमेंटाचेर राहुल गांधीच्या प्रतिक्रियेची वाट पळयतात अशें भाजपाचो राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडेन सांगले। आमी खंयच्याच धर्मा मदीं भेदभाव करिनात, देखून दक्षिणेचे क्रिस्तांव भाव भाजपा वांगडाच रावतले असो विश्वासूय ताणें उक्तायलो। त्यावेळी माझा राहुल गांधींना प्रश्न आहे की त्यांचे गोव्यातल्या उमेदवारांनी जे वक्तव्य केलंय की घटना बदलून आम्ही अशा प्रकारचं स्टेटस आम्हाला मागतो आहोत आणि घटना बदलली जाईल हे जे म्हटलंय त्यावर राहुल गांधी यांचं काय वक्तव्य आहे ते ऐकायला आम्ही उत्सुक आहोत। तावडेजी, गोव्यातील मायनॉरिटी म्हणजे ख्रिस्ती समाज आणि खास करून दक्षिण गोव्यातला जो मतदार आहे ख्रिस्ती मतदार, तो तुम्हाला वाटतो का भाजप सोबत राहणार आहे? मला वाटतं आम्ही जो पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाखाली ज्या ज्या योजना केल्या त्या योजना हा मुस्लिम आहे म्हणून त्याला दिली नाही, हा ख्रिश्चन आहे म्हणून त्याला दिली नाही, हा पारसी आहे म्हणून त्याला दिली नाही, हा जैन आहे म्हणून त्याला दिली नाही, असं कुठेही केलेलं नाही। आणि हे मायनॉरिटी समाजामध्ये खूप चांगलं कळलंय की प्राईम मिनिस्टर मोदी करणाऱ्या प्रत्येक गोष्टी सर्वांना समान मिळत आहे। तावडेजी, या दोन विधानसभा लोकसभा मतदारसंघ जे गोव्यात आहेत ते उद्या जर भाजपने जिंकले तर त्याचं श्रेय तुम्ही प्रदेश भाजपला देणार की मोदींच्या नावाला देणार? मला असं वाटतं की श्रेय हे सर्वांगाने पक्षाला आणि नेतृत्वाला असतं। ते प्रदेशातलं नेतृत्व असतं, देशातलं नेतृत्व असतं, कार्यकर्ते असतात। कारण गेल्या 2 वेळा निवडणुका झाल्यानंतर माननीय पंतप्रधान मोदीजींनी त्या विजय सभेत म्हटलं होतं की खाली बूथवर काम करणारा जो कार्यकर्ता आहे त्याला याचं श्रेय आहे। आणि मला असं वाटतं त्यामुळे श्रेय कोणाचं आहे ते भारतीय जनता पक्षाच्या मनात स्पष्ट आहे की बूथवर जमिनीवर काम करणारा कार्यकर्ता जी मेहनत करतो त्यामुळे असं दैदिप्यमान विजय हा पक्षाला प्राप्त होतो।